मैं बच्चास कलेक्शन से हूँ। बच्चास कलेक्शन जो है तो हमारा खुद का ब्रांड है और हमारे पास में एथेनिक वेयर, पार्टी वेयर, डेली वेयर 0 से 16 ईयर तक के हमारे पास में साइज़ अवेलेबल है और ये क्वालिटी वाइज है, क्वालिटी अच्छी से अच्छी क्वालिटी है और रिजनेबल रेट है उसका। चार वेळा निवडणुका लढवली आणि चारही वेळा विजय मिळवला, केवळ विजय बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो। या ठिकाणी सर्वांच्या वतीने सन्मान झालेला आहे, ज्यांना व्यक्तिमत्व करायचं आहे त्याचा नंतर आपण भेटू त्याच्या वतीने हा सत्कार या ठिकाणी होतो आहे। जोरदार गाया शेख साहेब उपस्थित सर्व स्त्री आणि काँग्रेसवर प्रेम करणारी सर्व कार्यकर्ते आणि आमच्या ज्यांनी मेहनत केली या काळात या 8 दिवसात डॉक्टर शिरसाट व त्याच्या टीमने पहिल्यांदा हा महोत्सव 7 दिवसाचा केला। सामान्य लोकांपर्यंत पोहोचले, लोकांना एक व्याख्यान माला जी जुनी पद्धत होती आमची काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाच्या वतीने वर्षी असा संकल्प केला की फुले दिवसोत्सव हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण काँग्रेसच्या वतीने साजरा करावा आणि हे करत असताना आमच्या या संकल्पनेला सर्व काँग्रेसच्या वरिष्ठ मंडळींनी होकार दिला आणि आम्ही तो ठरवला आणि याच्या मागचा हाच उद्देश आमचा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती तर आपण त्या दिवशी तर आनंदात उत्साहात नाचून गाचून कशा कशा पद्धतीनं पुस्तकं वाचून प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीने आपण साजरी करतो, परंतु काँग्रेसच्या मंचावरून आपण अशा पद्धतीनं जर आपण भीमोत्सव फुले भीमोत्सव जर केला तर कसं होईल, तर सर्वांनी त्याला मान्यता दिली आणि आमच्या सर्व मंडळांनी आमच्या फुले भीमोत्सवाचे जे आपले अध्यक्ष आहेत विलासबाब पवकर यांना निवडण्यात आलं, आपल्या शहराचे शहर जिल्हा अध्यक्ष ईशान उस्मानी साहेब यांना सर्वांमध्ये निवडण्यात आलं की यांनी सुद्धा याच्या सोबतच असावं आणि आपले मालवणे साहेब आम्ही वेगळ्या पद्धतीने गेलो की सगळे समाजाचे लोक याच्यामध्ये असावं। काय होते आंबेडकर जयंती म्हटलं की प्रत्येक गावात प्रत्येक शहरात आंबेडकर समाजाचेच लोक तिथे अध्यक्ष होतात, आंबेडकर समाजाचेच पुढारी त्याच्यामध्ये अध्यक्ष होण्यासाठी पुढाकार घेतात। आमचा एक छोटासा उद्देश असा होता की आम्हाला विलासबाब पवकर याच्यासाठी करायचं की विलासबाब पवकर यांच्या हातानं आम्हाला या वर्षाची काँग्रेसच्या माध्यमातून हे जयंती साजरी करण्याचा आम्हाला योग लाभलेला आहे आणि म्हणून आम्ही मालोजे साहेब ओबीसी समाजाचे नेते आहेत त्यांना सुद्धा आम्ही यांना पुढाकार घ्यायला लावा आणि आपले शेख जिल्हा अध्यक्ष उस्मानी साहेब हे सुद्धा हिरिरीनं आपण 7 दिवसचा कार्यक्रम घेतला आणि 7 दिवसात त्या सर्व मान्यवरांनी आपल्या कार्यकर्त्यांनी प्रतिसाद दिला। हे खरं जर म्हणलं तर अशा पद्धतीनं जे आम्ही विचारवंत इथं आणण्याचा प्रयत्न केला त्या विचारवंतांच्या माध्यमातून या दिवशी तर प्राध्यापक आमचे कसबेसर म्हणले की मी काँग्रेसच्या स्टेजवर कधी जात नाही, परंतु आता काँग्रेसला काँग्रेसची गरज नसून या देशाला काँग्रेसची गरज आहे, यामुळे मला आता फिरावं लागेल आणि मला विचार मागावा लागेल म्हणून मी एका शब्दामध्ये तयार झालो। खरोखर या सरांचं 2 तास आपल्या कार्यकर्त्यांनी त्यांचं भाषण ऐकलं आणि त्या भाषणामधून खरोखर त्यांना एक काहीतरी विशेष असा मिळाला आणि मंत्रमुग्ध झाले। त्यानंतर श्रीमंत कोकाडे सरांनी त्यांनी सुद्धा 2 तास असं भाषण करून या मंचावरून हे सांगितलं की आज बीजेपीला जर थांबायचं असेल तर खरोखर आपल्याला काँग्रेसला
काँग्रेसला गरज नसेल पण देशाला काँग्रेसची गरज आहे. या पद्धतीने आपल्याला काँग्रेसला भाजपा असेल तर आम्ही महाराष्ट्र भर आम्ही पायपीट करू आणि हा महोत्सव उद्य महोत्सव बाबासाहेबांच्या महोत्सव के आज के इस कार्यक्रम में मंच पर उपस्थित आप सबके आदर्शवान नेता महाराष्ट्र राज्य के ऊर्जा मंत्री श्री नितिन राऊत जी, समिति के अध्यक्ष और महाराष्ट्र प्रदेश सेवा दल के अध्यक्ष माननीय विलास बापू अठारे जी, महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस कमेटी एग्जीक्यूटिव कमेटी के मेंबर श्री प्रकाश मुंडिया जी, माजी मंत्री तथा महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस कमेटी के सचिवनीस सन्माननीय श्री अनिल पटेल जी, माजी आमदार और महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस कमेटी के सचिवनीस नंदोबा पवार जी, महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस कमेटी अल्पसंख्यक विभाग के अध्यक्ष तथा माजी आमदार श्री एम एम शेख जी, श्री अशोक सायन्ना जी, श्री ब्रह्म प्रधान जी, जिन्होंने इस उत्सव की संकल्पना हमारे सामने रखी और उसको हकीकत में बदला. ऐसे हमारे मित्र और औरंगाबाद शहर कांग्रेस कमेटी के अनुसूचित विभाग के अध्यक्ष श्री अरुण शिरसार जी, सम्माननीय जेम्स अंबेडकरी जी, महिला कांग्रेस की अध्यक्षा हमारी बहन अंजलि वर्जनीताई, हमारे बड़े भाई और अल्पसंख्यक के मराठवाड़ा के अध्यक्ष मोहम्मद शाहू जी, हमारे मित्र और महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस कमेटी के सचिवनीस दिहाड़े जी और सैयद जगताप जी, राहुल सावंत जी, सैयद हमीद जी, देशमुख जी, हमारे बहन रेखा राउत कनडम, यूथ कांग्रेस के शहर के अध्यक्ष नागरी जी, मोहन जाधव जी, हमारे वरिष्ठ नेता और मेरे साथ औरंगाबाद शहर जिला कांग्रेस कमेटी में काम करने वाले और हमको मार्गदर्शन करने वाले आदरणीय इकबाल सिंह गिल जी, एडवोकेट लोखंडे जी, प्रदीप शिंदे जी, अंसारी जी, सामाजिक क्रांति से प्रेरित महात्मा ज्योतिबा फुले, बहुजनांचे मान आहे छत्रपती शाहू महाराज, हिंदवी स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सर्व महान व्यक्तींना मी सर्वप्रथम धन्यवाद देऊ इच्छितो. आजच्या या औरंगाबाद शहर जिल्हा काँग्रेस कमिटी आणि औरंगाबाद शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अनुसूचित जाती विभागाच्या वतीनं आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 31वी जयंती आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आयोजित या फुले भीमोत्सव 2022 या समारोहाला आवर्जून उपस्थित असलेले माझे मित्र आणि राज्याचे माजी मंत्री आदरणीय श्री अनिल पटेल जी, विधान परिषदेतील माजी आमदार श्री एम एम शेख साहेब, अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष, राज्यामध्ये लोकशाही होत आहे, आणि त्या दिशेने मी काम केलं. परंतु पुरुषाचं दुसऱ्यांदा संकट आलेलं आहे. पुरुषाचा
वाटा पाहिजे तसा नाही आणि कोळसा उपलब्ध होत काही ठिकाणी झाला तर रेल्वेची रॅक सुद्धा त्या ठिकाणी मिळत नाही आणि कोळसा नसला तर वीज निर्माण होऊ शकत नाही त्यामुळं विजेचे जे प्लांट आमचे चालले आहेत त्याची क्षमता जी 9300 मेगावॅट आहे ती 6500 मेगावॅट पर्यंतच आहे त्यामुळं बाहेरून वीज घ्यावी लागते विकत आम्हाला जे PPA आम्ही केलेले आहेत ज्या प्लांटसोबत त्यांच्याकडे सुद्धा कोळसा नाही आणि त्यामुळं ओपन ॲक्सेसमधनं वीज विकत घेताना ती सुद्धा पुरेशी उपलब्ध होत नाही त्यामुळं काल परवा आपण पाहिलं असेल की मी गुजरातमधून वीज आणण्यासाठीचा प्रयत्न केला आणि लोड शेडिंग आता केवळ आपल्याच महाराष्ट्रात होत आहे अशातला भाग नाही तर आंध्र प्रदेशने लोड शेडिंग 50% सुरू केलेली आहे 50% वीज त्या ठिकाणी दिली जाते दिवसात आणि गुजरातने एक दिवस पूर्णपणे आठवड्यातला एक दिवस त्यांनी बंद ठेवलेला आहे इंडस्ट्रीजचा तर त्या ठिकाणी लोड शेडिंग सुरू आहे इतर राज्यातही सुरू आहे कारण ओपन ॲक्सेसमधनं वीज मिळतच नाही पैसे जरी असले तरी वीज मिळत नाही तर ही परिस्थिती असल्या कारणानं या ठिकाणी आज आमच्याकडे कुठं 1.5 दिवस कुठं 2 दिवस कुठं 3 दिवस एवढाच कोळसा आहे आणि पावसाळासुद्धा जवळ आलेला आहे आणि त्याचा साठा करावा लागतो तोही होत नाही त्यामुळे इम्पोर्टेड कोल आम्ही विकत घेण्याचं सांगितलेलं आहे आमचे अधिकारी आज दिल्लीत बसले आहेत आणि ते दिल्लीमध्ये त्यावर चर्चा करत आहेत हे करत असताना राज्यामध्ये उष्णतेचा मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता वाढली आहे तापमान वाढलेलं आहे त्याने उच्चांक गाठलेला आहे आणि त्या उच्चांकामध्ये ट्रान्सफॉर्मर अनेकदा फेल होतात आणि त्याचं सिस्टीम फेल होण्याचं कारण असं आहे की उष्णता आणि ट्रान्सफॉर्मरला जर टिकवायचं असलं आम्हाला तर कूलर लावावं लागतं त्या ठिकाणी किंवा त्यांना पाणी मारावं लागतं तर ते फेल होत जातात उष्णतेमुळं त्यामुळं लोड शेडिंग त्या ठिकाणी दिसते आपल्याला परंतु अजूनही आमचा प्रयत्न चाललेला आहे की आम्ही बाहेरून वीज घेऊन कसं तरी राज्याला सावरू आणि कमीत कमी प्रमाणामध्ये लोड शेडिंग या ठिकाणी करू परंतु लोड शेडिंग मात्र होत आहे दुसरं असं की या ठिकाणी आम्ही कितीही